नमस्कार, आपण पाहताय कोकणशाही चॅनल कोकणच्या समृद्धीचं। मी चिन्मय गोगळे। कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत। तांबडेक समुद्रकिनारी लाटांच्या मारेनं त्या ठिकाणचा रस्ता खचलाय। माडांनाही जलसमाधी मिळाली आहे। समुद्राचं पाणीही लोकवस्तीच्या दिशेनं सरकू लागल्यानं नागरिक देखील भीतीच्या छायेखाली वावरतायत। देवगड तालुक्यातील साळशी, चाफेड, कुवळे या परिसरातील जंगलात काही वर्षांपासून गवारेड्यांनी कायमचा मुक्काम ठोकलाय। काही वेळा हे गवारेड्यांचे कळप रस्त्यावर ठाण मांडत असल्यानं ग्रामस्थांबरोबरच प्रवाशांमध्ये देखील भीतीचं वातावरण निर्माण झालंय। दोडामार्ग तालुक्यातील हत्तींनी शेतीचं आणि बागायतींचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलंय। त्यामुळे शेतकरी आणि ग्रामस्थ संतप्त झालेत। येत्या 9 ऑगस्ट पर्यंत हत्तींचा बंदोबस्त न झाल्यास 10 ऑगस्ट रोजी वन विभागाच्या सावंतवाडी कार्यालयासमोर आंदोलनाचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय। केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या प्रयत्नातून तुतारी एक्सप्रेसला नांदगाव येथे थांबा मिळाला। त्यामुळे नांदगाव, देवगड, वैभववाडी, खारेपाटण येथील ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केलंय। हा थांबा मिळण्यासाठी आमदार नितेश राणे यांनी विशेष प्रयत्न केले होते। वेताळबांबर्डे मुस्लिमवाडी येथील इलियास खान यांच्या घरामध्ये चोरी झाली आहे। बंद घर फोडून घरातील LED टीव्ही चोरट्यांनी लंपास केलाय। ही घटना गुरुवारी सायंकाळी 6 ते शुक्रवारी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास घडली। कुडा कोचरा एसटी दारूच्या नशेत चालवत रस्त्याच्या उजव्या बाजूला नेल्यानं प्रवाशांची एकच तारांबळ उडाली आहे। सुदैवाने या घटनेतून पादचारी बचावलेत। मद्यसेवन करून गाडी चालवल्याप्रकरणी चालकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय। आणि याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय। पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल आता सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका। धन्यवाद।